नमस्कार रसिकाओ, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अलंकारिक चिंचपेटी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. अलंकारिक चिंचपेटी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले साहित्य बघूया. चिंचपेटी पॅन्डल, इथे 2 ट्रायंगल पट्टी घेतलेली आहेत. यालाच आपण समोसा पट्टीही बोलतो. कात्री घेतलेली आहे. 3 सुया सगळ्यात छोट्या साईजच्या. मणी घेतलेले आहेत व्हाईट कलरचे. धागा, ज्वेलरी धागा घेतलेला आहे आणि कटर आणि जंप रिंग. इथे मी 3 सुया घेऊन तिन्ही सुयांमध्ये धागा टाकून गाठ मारली. आता ट्रायंगल पट्टीमध्ये आपण तिन्ही सुया टाकायच्या. एक याच्यात एक सुई टाकायची आहे. तिन्ही सुयांमध्ये सेम मणी टाकायचे. आपण पहिल्या धाग्यात आपण 18 मणी टाकले. झालं. तसं दुसऱ्या धाग्यातही आपण 18 मणी टाकायचे.
बघा सेम मणी टाकलेले आहेत. कमी जास्त झालेत का ते बघून घ्यायचे. पॅन्डल टाकूया आपण आता. पहिल्या धाग्यात 5-5 मणी टाकायचे. आता आपण जसं पहिलं पॅन्डल टाकलं तसं दुसरंही टाकायचं आहे. तसेच आपण इथे 5 पॅन्डल टाकून घेतलेले आहेत. तर रिटर्न आपण 18 मणी टाकायचे याच्यात पहिल्या धाग्यात. तिन्ही धाग्यांमध्ये सेम मणी घातले 18-18. लास्ट स्टेप चालू आहे. दोन्ही धागे एकत्र घेऊन गाठ मारायची पहिले.
जंप रिंग ट्रँगल पट्टीमध्ये टाकायची. त्यानंतर ॲडजस्टेबल धागा हा ट्रँगल पट्टीमध्ये टाकायचा आणि हे दोन्ही एकमेकांना लॉक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला सुंदर असा अलंकारिक चिंचपेटी हार तयार झाला आहे. तर मग रसिको, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.